बर्नरवरती एक आणि दुसऱ्या बर्नरवरती एक. ओके, तर पहिल्या बर्नरवरती आपण मिल्क आहे ते बासुंदीच्या ह्याच्यापर्यंत आणलं कन्सिस्टन्सी पर्यंत. मग आपण त्याला फर्दर हिटिंग करण्यासाठी दुसऱ्या बर्नरवरती ट्रान्सफर करणार. ओके, मग दुसऱ्या बर्नरवरती ते ट्रान्सफर केल्यानंतर जे आपलं पहिलं वेसल आहे ते रिकामं झालं, राईट. मग त्याच्यामध्ये आपण पुढचं जे मिल्क आहे तर ते मिल्क त्याच्यामध्ये ऍड करू शकतो. आणि जोपर्यंत सेकंड बर्नरवरती ठेवलेलं जे मिल्क आहे त्याचं कॉन्सन्ट्रेशन खोवापर्यंत होतंय, तोपर्यंत जे पहिल्या वेसलमध्ये आपलं मिल्क आपण ऍड केलेलं आहे तर त्याचं पण कॉन्सन्ट्रेशन बासुंदीच्या कन्सिस्टन्सी पर्यंत येतंय. म्हणजे ही जी मेथड आहे तर ती कंटिन्युअसली राहते. म्हणजे पहिल्या वेसल मधलं सेकंड वेसल मध्ये ट्रान्सफर करायचं, सेकंड वेसल मधनं आहे तो आपला फायनल प्रोडक्ट येणार आहे, मग परत फर्स्ट मधून सेकंड फायनल प्रोडक्ट. तर असं कंटिन्युअसली आपण जे आहे तर ते खोवा प्रोडक्शन घेऊ शकतो. सो म्हणून याला कंटिन्युअस मेथड असं म्हणतात. सो व्हॉट आर द ऍडव्हान्टेजेस ऑफ दिस मेथड? खोवा कॅन बी प्रोड्युस्ड ऑन लार्ज स्केल इन हायजेनिक कंडिशन्स. आता हायजेनिक कंडिशन्स काय इथे? कारण यासाठी जे इक्विपमेंट आहे तर इक्विपमेंट वरती लीड किंवा जे अदर फॅसिलिटीज आहेत त्या इथे इक्विप केल्या जातात किंवा फॅसिलिटीज आहेत त्या दिल्या जातात. म्हणून इथं ते हायजेनिक कंडिशन मध्ये आहे, त्या हायजेनिक कंडिशन मध्ये खोवा तयार होतो. आता वरती ज्या मेथड आहेत, दोन मेथड्स वरच्या, ट्रेडिशनल मेथड आणि इम्प्रूव्ड मेथड, त्याच्यामध्ये डायरेक्ट एन्व्हायरमेंटला आहे ते मिल्क किंवा खोवा जो आहे तो कॉन्सन्ट्रेट होता होता एन्व्हायरमेंटला जास्त एक्सपोज होतो, राईट. तर या मेथडमध्ये जे आहे ते जे स्टीम जॅकेट ड्रम आहे आणि ते ओपन स्टीम जॅकेट पॅन्स आहेत तर त्यांना लीड जे आहेत ते लीड कव्हरिंग आहेत ते प्रोव्हाइड केले जातात. त्यामुळे ते हायजेनिक कंडिशन आहे ती थोडीशी मेंटेन केली जाते, कारण डायरेक्ट एन्व्हायरमेंटशी कॉन्टॅक्ट हा थोडा कमी ठेवला जातो. सो दिस इज बाय युझिंग दिस मेथड one can produce the khova on a large scale in the hygienic condition. And the second advantage is man hours can be greatly reduced. Man hours म्हणजे काय आहे की जे काही मॅन्युअल वर्किंग आहे तर ते मॅन्युअल वर्किंग करण्याचा जो एफर्ट्स आहेत ते थोडेसे कमी होतात, किंवा जे जास्त त्याला फिजिकली काम करावं लागते किंवा जो बॅच मध्ये होताना जो टाइम आहे तो जास्ती लागतो तो इथे रिड्यूस होतोय. सो दिस इज द कंटिन्युअस मेथड. आता कंटिन्युअस मेथड जे आहे ते ज्या ऍडव्हान्स डेअरीज आहेत तिथे यूज केले जाते. आता खूप साऱ्या डेअरीजमध्ये ज्या आजूबाजूच्या आपल्या डेअरीज आहेत तर तिथे इम्प्रूव्ड मेथड आहे तर ती इम्प्रूव्ड मेथड यूज केली जाते. ओके, सो दिस इज द खोवा मेकिंग. ओके, आपण एक व्हिडिओ बघूयात त्याच्यामुळे तुम्हाला कळेल. त्याच्यामध्ये तुम्ही बघताय की याला स्टरिंग पण होत आहे आणि स्क्रॅपिंग पण होत आहे ऑटोमॅटिकली. त्याला स्टीम आहे ते स्टीम प्रोव्हाइड केलेली आहे. ही आहे इम्प्रूव्ड मेथड. इम्प्रूव्ड मेथड हे जे काही वेसल आहे, वॅट आहे, त्याला स्टीमनी हिटिंग केलं जातंय अँड विथ द हेल्प ऑफ क्रॅपर्स जे आहे ते प्रॉपरली स्टरिंग केलं जात आहे. स्टरिंग कंटिन्युअसली का गरजेचं आहे? कारण जर स्टर केलं नाही तर जो काही खोवा आहे तर त्या वेसलला चिकटू शकतो, स्टिक होऊ शकतो आणि बर्निंग होऊ शकतं त्याचं. म्हणून कंटिन्युअस स्टरिंग अँड स्क्रॅपिंग इज मस्ट. ओके, दिस इज द इम्प्रूव्ड मेथड अँड दिस इज द ट्रेडिशनल मेथड. त्याच्यामध्ये कढाई जी आहे तर ती कढाई यूज केली जाते. प्लस आता इथं ज्यांनी आहे ते इथं स्टीम आहे ते स्टीम वरती करतायत किंवा जे आहे ते गॅस डायरेक्ट फ्लेम वरती याचं हिटिंग होतं.
तर जसं जसं इव्हॅपोरेशन होतंय तसं तसं त्याचं एक सेमी सॉलिड मास स्टार्ट झालंय. Okay, according to the consistency they want, they stop the heating. त्याच्यामुळे तुम्ही बघत असाल की जे काय आहे ते सेमी सॉलिड मास त्याचं स्टिकिंग होत नाहीये कुठेही पॅनला. तर जो इव्हॅपोरेटिंग पॅन आहे ते वॅट मध्ये जे आहे ते कुठेही स्टिकिंग होत नाहीये खोवाचं ड्यू टू दी फॅट कंटेंट इन इट. So this is the simple method of खोवा प्रोडक्शन. 3 मेथड आहे त्याच्यामध्ये. ट्रेडिशनल मेथड, इम्प्रूव्ड मेथडचं व्हिडिओ प्रॉपर अवेलेबल नाहीये. अवेलेबल झाला की तुम्हाला शेअर केला जाईल. कोणाला काय डाऊट आहे का या मेथड्स मध्ये? Am I audible? Yes, miss. कळलं का तुम्हाला सगळ्यांना खोवा प्रोडक्शन or the processing of खोवा? Yes, ma'am. Okay. Okay. Okay, then let's start with the ice cream processing. बरं, मला आईस्क्रीम बद्दल कोणाकोणाला किती किती माहिती आहे ते सांगू शकाल? आईस्क्रीम काय आहे, त्यात इन्ग्रेडियंट्स काय काय असतील आईस्क्रीम मध्ये? किंवा कसं बनवलं जातं? अरे सगळ्यांचा फेवरेट टॉपिक आहे. ऍटलीस्ट प्रोडक्ट तरी फेवरेट आहेत आईस्क्रीम. सो थोडीफार तरी इन्फॉर्मेशन असेल तुम्हाला की काय काय त्यात यूज केलं असेल. मिल्क. ओके, मिल्क बेसिक इन्ग्रेडियंट. ओके, देन Flavor. फ्लेवर्स. ओके, अँड शुगर. शुगर. Emulsifier. Emulsifier. इमल्सिफायर्स. ओके, फ्लेवर. जिलेटिन. शुगर. ओके, whipped cream. ओके, Caramel. caramel. ओके, yes. Peanut butter. Yes, peanut butter. Okay, Pista. pista. Okay, Butterscotch. okay. Starch. Oil. Oil. Okay. अजून कोणाकोणाला काय काय वाटतं, अजून काय काय असेल आईस्क्रीम मध्ये? Remember Preservative. these 2 points. Preservative. Okay. बरं, ठीक आहे. तुम्ही सांगितलेल्या इन्ग्रेडियंट्स वर आपण एक्सप्लेन करूया थोडंफार. सगळ्यात Condensed पहिला milk, miss. कंडेन्स मिल्क. ओके, आता यातले इन्ग्रेडियंट्स जे तुम्ही सांगितले ते आपण बघूया. मिल्क. मिल्क ऑब्वियस आहे, मिल्क येणार आहे. कंडेन्स मिल्क येणार आहे. शुगर ऑफकोर्स आहे त्याच्यामध्ये. फ्लेवर आहे त्याच्यामध्ये. नट्स किंवा पीनट बटर डिपेंडिंग अपॉन दी व्हरायटी ऑफ दॅट आईस्क्रीम. बेस मिक्स म्हणत नाहीये, व्हरायटी म्हणते आईस्क्रीमची, त्याच्यावर डिपेंडेंट राहणार आहे. नट असेल, फ्रूट असेल किंवा पीनट बटर लाईक प्रोडक्ट्स विच आर गोइंग टू बी ऍडेड एक्सटर्नली इन आईस्क्रीम. सो आणि त्याच्यानंतर जे इन्ग्रेडियंट्स आहेत, आता हे पहिले 3 इन्ग्रेडियंट जे इमल्सिफायर जे सांगितलं, स्टेबिलायझर सांगितलं, तर ते इन्ग्रेडियंट्स आईस्क्रीमचे आहेत. त्याच्यानंतर 2 इन्ग्रेडियंट सांगितले, स्टार्च आणि त्याच्यानंतर सांगितलं काय की ऑइल. सो सगळ्यात पहिल्यांदा आपण ऑइल बद्दल बोलूयात.
basic difference between the ice cream and the frozen dessert, that is the FD, काय आहे माहितीये का? आईस्क्रीम जे आहे ते डेअरी जे प्रोडक्ट्स आहेत ते डेअरी प्रोडक्ट पासूनच प्रिपेअर केले जातात किंवा डेअरी फॅट जे आहे ते डेअरी फॅटच यूज केलं जातं आईस्क्रीम मध्ये. आणि जे फ्रोझन डेझर्ट आहे, येस स्क्रीन चेंज करा ना. ओके ठीक आहे, हा फक्त पार्ट आहे. बरं चला, आता हे जे ऑइल सांगितलं, तर फ्रोझन डेझर्ट जे आहे ते आईस्क्रीम पासून वेगळं का आहे? कारण फ्रोझन डेझर्ट मध्ये जे आहे ते व्हेजिटेबल फॅट जे आहे तर व्हेजिटेबल फॅट यूज केलं जातं. ओके, आणि आईस्क्रीम मध्ये पर्टिक्युलरली फक्त आणि फक्त मिल्क फॅट जे आहे किंवा डेअरी फॅट ते यूज केलं जातं. तर डेअरी फॅट मध्ये काय येणार आहे? तर प्युअरली मिल्क म्हणजे त्याच्यामध्ये ऑब्विस क्रीम फॅट प्रेझेंट आहे, तो एक फॅटचा सोर्स झाला. त्याच्यानंतर क्रीम जे आहे, फ्रेश क्रीम जे आहे तर फ्रेश क्रीम यूज केली जाते, फॅट सोर्स. देन व्हाईट बटर, स्पेसिफिकली दी व्हाईट बटर जे आहे तर ते यूज केलं जातं, तो पण डेअरी फॅट सोर्स झाला. हाय फॅट कंडेन्स मिल्क जर म्हणलं तर तो देखील फॅटचा सोर्स झाला. तर याच्यामध्ये आईस्क्रीम मध्ये पर्टिक्युलरली फॅट जे आहे तर ते डेअरी सोर्स मधूनच आलेलं आहे. मिल्क पासून प्रिपेअर केलेले जे काही बटर ऑइल असेल तर बटर ऑइल देखील किंवा घी असेल समटाइम तर ते, तर हे सगळं फक्त आणि फक्त डेअरी फॅट यूज केलं जातं आईस्क्रीम मध्ये. आणि एफडी मध्ये आहे ते व्हेजिटेबल फॅट, दॅट इज द वनस्पती. ओके, तर ते यूज केलं जातं. डालडा जे आहे तर तो डालडा यूज केला जातो, दॅट इज द होम हायड्रोजनेटेड फॅट जे आहे तर ते सॉलिड फॉर्म मध्ये, नॉट द ऑइल, हायड्रोजनेटेड फॅट जे आहेत तर ते यूज केले जातात. ओके, तर हा बेसिक डिफरन्स नेहमी लक्षात ठेवायचा. आता तुम्ही जर क्वालिटी वॉल्स बघितला, म्हणजे मला कुठल्या ब्रँडच्या बद्दल बोलायचं नाही, बट डिफरन्स सांगावं म्हणून तुम्हाला सांगते. जर क्वालिटी वॉल्स तुम्ही परचेस केलं आईस्क्रीम, कॉमनली आपण आईस्क्रीम बोलतो त्याला, तर तुम्ही त्या आईस्क्रीम परचेस केलं त्याच्यावर तुम्हाला क्लिअर डिक्लेरेशन दिसतं की इट इज द फ्रोझन डेझर्ट, इट कंटेन्स व्हेजिटेबल फॅट, हे त्याच्यामध्ये त्यांनी मेन्शन केलेलं असतं. अँड इट इज मस्ट टू मेन्शन ऑर डिक्लेअर दॅट इट इज फ्रोझन डेझर्ट इफ यू आर युझिंग व्हेजिटेबल फॅट इन युअर प्रोडक्शन. ओके, अँड दुसऱ्या ऑन अदर हँड जे अमूल आहे तर अमूलवर त्यांनी प्युअरली आईस्क्रीम असं लिहिलेलं आहे, बिकॉज इट इज मेड अप ऑफ ओनली मिल्क फॅट बेस्ट आईस्क्रीम्स. ओके, किंवा मिल्क फॅट जे बेस्ट प्रोडक्ट्स आहेत त्याच्यापासून ते प्रिपेअर केलेलं असतं. हा बेसिक एक डिफरन्स आहे आईस्क्रीम मधला आणि फ्रोझन डेझर्ट मधला. ओके, क्लिअर? इज इट क्लिअर? Say yes or no. Yes. Yes. Okay. Okay. So let's see the definition of ice cream. According to the FSSAI, ice cream, kulfi, chocolate ice cream, or soft ice cream, hereafter referred to as the said product. Okay. आता यांनी इन्क्लूड काय काय केलेलं आहे? आईस्क्रीम, कुल्फी, chocolate ice cream or softy ice cream means the product obtained by freezing a pasteurized mix prepared from milk and or other products derived from milk with or without the addition of nutritive sweetening agents, fruit and fruit products, eggs and egg products, coffee, coca, chocolate, condiments, spices, ginger and nuts. And it may also contain bakery products such as cake or cookies as a separate layer and or coating. The said product may be frozen hard or frozen to a soft consistency. The said product shall have
pleasant taste and smell, free from off flavor and rancidity. The said product may contain food additives permitted in regulation. This is the definition of ice cream according to FSSAI. आता याच्यामध्ये त्यांनी टोटल सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या मेन्शन केल्या आहेत. वेन यू कॅन से युअर प्रोडक्ट इज आईस्क्रीम. ओके, आता आईस्क्रीम मध्ये त्यांनी इन्क्लूड काय काय केलंय? आईस्क्रीम मीन्स प्लेन युअर व्हरायटीज व्हॅनिला, स्ट्रॉबेरी, पिस्ता. ओके, तर या 3 व्हरायटीज आईस्क्रीम प्लस मँगो व्हरायटी. ओके, कुल्फी, जी कुल्फी आहे ती, जो आपला खोवा असतो ना, तर खोवा प्रिपेअर होण्याच्या आधीची स्टेप विथ द ऍडिशन ऑफ शुगर, किंवा बासुंदीच्या नंतरची जी स्टेज असते ती जेव्हा फ्रोझन फॉर्म मध्ये आपण नेतो तर त्याला कुल्फी असं कन्सिडर करतात. ओके, हॅव्हिंग द पर्टिक्युलर फॅट पर्सेंटेज ऑफ 14% ऑर द 12%. ओके, त्याला कुल्फी असं कन्सिडर करतात. देन चॉकलेट आईस्क्रीम. आता जे तुम्हाला पहिल्या 3 व्हरायटीज सांगितल्या मी, व्हॅनिला, मँगो, स्ट्रॉबेरी आणि पिस्ता, तर या झाल्या आईस्क्रीमच्या प्लेन व्हरायटीज. त्याचं जे मिक्स असतं किंवा बेसिक ज्याला आपण मिक्स म्हणतो, ज्याच्यापासून फ्रोझन होऊन फ्लेवर ऍड करून आईस्क्रीम तयार होतं, तर ते मिक्स. आणि चॉकलेट आईस्क्रीम म्हणजे चॉकलेट जी व्हरायटी तुम्ही कन्झ्युम करता त्याच्यासाठी लागणारं मिक्स, याचं जे प्रिपरेशन आहे ते 2 वेगवेगळ्या मेथडनी होतं प्रिपरेशन. ओके, सो चॉकलेट आईस्क्रीम. देन सॉफ्टी आईस्क्रीम. सॉफ्टी आईस्क्रीम मध्ये काय असतं, तर सॉफ्टी आईस्क्रीम जे आहे त्याला हार्डनिंग केलं जात नाही, डायरेक्ट त्याचं फक्त जे आहे ते स्लाइटली फ्रोझन केलं जातं, हार्डनिंग केलं जात नाही. ओके, सॉफ्टी, तुम्ही आता सॉफ्ट आईस्क्रीम खाऊन तुम्हाला माहिती असेल की किती सॉफ्ट असतं, आणि जे आपण आईस्क्रीम खातो त्याचं टेक्स्चर कसं असतं आणि याचं टेक्स्चर कसं असतं. ओके, सो and next means the product obtained by freezing a pasteurized mix. पाश्चराइज्ड मिक्स म्हणजे आईस्क्रीम प्रिपेअर करताना जे काही मिक्स आहे, बेस मिक्स म्हणजे लिक्विड फॉर्म मध्ये जे असतं ते, तर ते मिक्स जे आहे तर ते पाश्चराइज्ड असणं कंपल्सरी आहे. ओके, फ्रीजिंग अ पाश्चराइज्ड मिक्स प्रिपेअर्ड फ्रॉम. आता हे मिक्स म्हणजे काय आहे? फ्रॉम which ingredients it is prepared? A mix prepared from milk and other products derived from milk. प्युअरली मिल्क यूज करून प्रिपेअर करू शकता, किंवा प्रोडक्ट्स डिराइव्ड फ्रॉम मिल्क. प्रोडक्ट डिराइव्ड फ्रॉम मिल्क म्हणजे काय असणार आहे? कंडेन्स मिल्क आहे, SMP आहे, WMP आहे. देन त्याच्यानंतर बटर ऑइल असेल, किंवा जे क्रीम आहे, फ्रेश क्रीम ते यूज केलंय, व्हाईट बटर आहे ते यूज केलंय. These are the products derived from milk. Okay, with or without addition of nutritive sweetening agent. आता विथ और विदाउट ऍडिशन ऑफ न्यूट्रिटिव्ह स्वीटिंग एजंट्स म्हणजे काय आहे की शुगर जी आहे तुम्ही ऍड करू शकता किंवा ऍड केली नाही तरीही चालते आईस्क्रीम मध्ये. ओके, एक्सटर्नली न्यूट्रिटिव्ह स्वीटनिंग एजंट म्हणजे ते कॅलरी गिव्हिंग स्वीटनर्स आहेत ते. ओके, देन the fruit and fruit products as a topping. ओके, और डायरेक्ट फ्रूट पल्प जरी यूज केला तरीही, एक्झाम्पल मँगो पल्प जो आहे तर तो मँगो पल्प यूज करू शकतो, किंवा मँगो चे जे पीसेस आहेत तर ते पीसेस यूज करू शकतो आपण. स्ट्रॉबेरी पल्प और द स्ट्रॉबेरी पीसेस that will be applicable for the fruit varieties. Okay, then next eggs and egg product. जर तुम्ही एग अँड एग प्रोडक्ट्स यूज करणार असाल तर इथं डिक्लेरेशन येणार आहे. डिक्लेरेशन कसलं? इट कंटेन्स द एग सॉलिड्स और द एग अँड एग प्रोडक्ट्स. देन कॉफी. कॉफी आईस्क्रीम जर प्रिपेअर करायचं तर बेस मिक्स मध्ये जे आहे तर ते कॉफी जे आहे तर ते कॉफी पावडर जे आहे तर ती ऍड केली जाते. ओके, देन कोका इन व्हॉट केस? कोका इन विच केस? इन केस ऑफ द चॉकलेट आईस्क्रीम. ओके, कोका तुम्ही जे आहे ते डायरेक्ट कोका पावडर ऍड करू शकता, किंवा जे चॉकलेट आहे चॉकलेटचे स्लॅब्स आहेत तर चॉकलेटचे स्लॅब्स मेल्ट करून ऍड करू शकता. कंडेमेंट्स आहेत तर ते पण ऍड करू शकता डिपेंडिंग अपॉन दी व्हरायटी.
देन द स्पायसेस मध्ये युजली जे आहे ते काय यूज केलं जातं, तर दालचिनी जी आहे तर दालचिनी जी आहे तर ती यूज केली जाते. समटाइम्स जिंजर जे आहे ते देखील आईस्क्रीम मध्ये यूज करायला परमिशन आहे. देन नेक्स्ट नट्स, बेसिकली जे आपल्या इकडे व्हरायटी ऍक्सेप्ट केली जाते तर त्या नट व्हरायटीज आहेत की मग नट्स मध्ये पिस्ताशिओ असेल, कॅशिओ असेल, आल्मंड असेल किंवा जे काही वॉलनट्स वगैरे असतील तर हे सगळं. और जे पीनट आहे तर पीनट आईस्क्रीम देखील अवेलेबल आहे. सो दॅट काइंड ऑफ such kind of nuts. Then it may also contain the bakery products such as cake or cookies as a separate layer or coating. आता हे जे बेकरी प्रोडक्ट्स आहेत तर ते कोणत्या फॉर्म मध्ये असणार आहेत, केक आणि कुकीज हे दोन व्हरायटीज किंवा जे बिस्किट्स असतात ते. ओके, तर ते आहेत तर त्याच्यामध्ये सेपरेट लेअर ऍज अ सेपरेट लेअर आईस्क्रीमची सेपरेट लेअर. आपण आईस्क्रीम कोन कन्सिडर केलं, आईस्क्रीम कोन मध्ये जे बाहेरचा जो कोन आहे तर त्याला बिस्किट, इट इज अ बिस्किट वेफर जे आहे तर ते त्याला बिस्किट असं कन्सिडर केलं जातं. ओके सर, तर ते किंवा जर तुम्ही आईस्क्रीम पेस्ट्रीज आहेत, आईस्क्रीम पेस्ट्री असा एक प्रकार असतो आईस्क्रीमचा, तर त्याच्यामध्ये 2 केकच्या लेअर मध्ये आईस्क्रीम आहे तर त्याचं फिलिंग असतं. सो तो तिथे केक लेअर झाला. किंवा कुकीज असतात, तर कुकीज कोणत्या व्हरायटीमध्ये असतात की सँडविच बिस्किट म्हणून एक व्हरायटी अवेलेबल आहे मार्केटमध्ये, तर त्याच्यामध्ये 2 कुकीजच्या लेअरमध्ये और 2 बिस्किट्सच्या लेअरमध्ये आहे तर तो आईस्क्रीमचा लेअर असतो. तर अशा टाइपमध्ये बेकरी प्रोडक्ट्स आईस्क्रीम मध्ये होऊ शकतात, बट नॉट ऍज द पार्ट ऑफ बेस मिक्स. ओके, इट इज द पार्ट ऑफ युअर फायनल आईस्क्रीम प्रोडक्ट. Then the said product may be frozen soft consistency. फ्रोझन हार्ड म्हणजे काय, जेव्हा आपण फॅमिली पॅक घेऊन येतो तर तेव्हा असते हार्ड असते अगदी, कारण ते -18 डिग्री सेल्सिअसला हार्ड केलं जातं, स्टोअर केलं जातं, त्याची कन्सिस्टन्सी हार्ड झाली. फ्रोझन टू अ सॉफ्ट कन्सिस्टन्सी मध्ये काय, आपले जो सॉफ्टी व्हरायटीज असतात की त्याच्यामध्ये नुसतं फ्रीजर मधून काढून त्याला तुम्हाला फील करून दिलं जातं एखाद्या कंटेनर मध्ये. तर दिस इज द फ्रोझन टू सॉफ्ट कन्सिस्टन्सी, त्याचं हार्डनिंग केलेलं नाहीये. आईस क्रिस्टल्स जे आहेत तर त्याचं आईस क्रिस्टलचं हार्डनिंग केलेलं नसतं, ते सॉफ्ट असते कन्सिस्टन्सी. देन द सेड प्रोडक्ट शॉल हॅव प्लीझंट टेस्ट. टेस्ट आहे ती ऑब्वियस प्लीझंट असलीच पाहिजे, अनप्लीझंट टेस्ट असेल ऍक्सेप्टेबलच होणार नाहीये ते. देन अँड स्मेल फ्री फ्रॉम ऑफ फ्लेवर अँड द रॅन्सिडिटी. ऑफ फ्लेवर पासून फ्री असलं पाहिजे आणि जी रॅन्सिडिटी आहे रॅन्सिडिटी पासून फ्री असलं पाहिजे, म्हणजे फॅटचं डिटेरियोरेशन जे आहे ते झालं नसलं पाहिजे. अँड द सेड product may contain food additives permitted in regulation. फूड ऍडिटिव्ह जे आहेत ते जे काही तुम्ही बेस मिक्स मध्ये ऍड करणार आहात तर ते ऍडिटिव्ह, तर ते कोणते कोणते ऍडिटिव्ह आहेत स्पेसिफिकली तुम्ही 2 सांगितले तुमच्या साइडहून की स्टॅबिलायझर अँड इमल्सिफायर. स्टॅबिलायझर आणि इमल्सिफायर जो ऍड करणार आहोत ते, प्लस ऍडिटिव्ह मध्ये अजून काय येणार आहे, तुमचा जो फ्लेवर ऍड करणार आहात तो फ्लेवर अँड प्लस जो कलर ऍड करणार आहात तो पण ऍडिटिव्ह मध्ये येतो. ओके, फ्लेवर समटाइम्स नाही, फ्लेवर नो इट फ्लेवर ऍडिटिव्ह मध्ये येत नाही, तर जो आहे तो कलर आहे तो कलर तो आहे तो ऍडिटिव्ह मध्ये, कॉट इट इज हॅव्हिंग द ई नंबर. सो जे काय आहे ते तुम्ही कलर कुठला यूज करणार, इमल्सिफायर किंवा स्टेबिलायझर कोणता यूज करणार, तर ते कुठे परमिटेड असलं पाहिजे, जे काय FSSAI मध्ये त्यांनी नॉर्म्स सांगितलेले आहेत त्याच्यामध्ये परमिटेड असेल तरच तुम्ही ते यूज करू शकता. सो हे झाली आईस्क्रीमची डेफिनेशन, म्हणजे हे 4 कुठले जे वरचे व्हरायटीज आहेत आईस्क्रीम, कुल्फी, चॉकलेट किंवा सॉफ्टी आईस्क्रीम, ते कशापासून प्रिपेअर केले, बाय द ऑब्टेन बाय द फ्रीजिंग ऑफ पाश्चराइज्ड मिक्स. आणि पाश्चराइज्ड मिक्स जे आहे ते कशापासून प्रिपेअर केलेलं असेल, मिल्क पासून डिराईव्ह केलेल्या प्रोडक्ट्स पासून, प्लस त्याच्यामध्ये काय असणार आहे न्यूट्रिटिव्ह एजंट, न्यूट्रिटिव्ह स्वीटनिंग एजंट म्हणजे शुगरच कन्सिडर करू आपण. देन फ्रूट अँड फ्रूट प्रोडक्ट्स किंवा आपण फ्रूटचा पल्प आहे फ्रूट पल्प कन्सिडर करू, फ्रूटचे पीसेस आहे ते कन्सिडर करू. देन एग अँड एग प्रोडक्ट्स असेल ते असणार आहे त्याच्यामध्ये,
कॉफी आईस्क्रीम असेल तर कॉफी पावडर आहे तर ती बेसमिक्स मध्ये असू शकते. कोका अँड चॉकलेट हे कधी असू शकतं, जेव्हा तुमची चॉकलेट व्हरायटी असणार आहे तेव्हा. देन कंडायमेंट्स, स्पायसेस, जिंजर डिपेंडिंग अपॉन दी variety, then the nuts depending upon the variety. Plus it may also contain the bakery products. Bakery products in what form? In the form of cake and the cookies as a separate layer, not the component of base mix. Okay. त्याच्यामध्ये व्हरायटीज तुम्हाला जे आईस्क्रीम कोन्स असतात तर ते त्याला आपण बिस्किट्स म्हणतो. रोल्ड शुगर बिस्किट असं त्याला म्हणलं जातं. जे कोन्स असतात त्याला काय म्हणतात? रोल्ड शुगर बिस्किट्स. ओके. तर ते बिस्किट्स किंवा जे केक आईस्क्रीम केक्स असतात त्याच्यामध्ये पेस्ट्रीज, आईस्क्रीम पेस्ट्री अशा प्रोडक्ट नेमच्या खाली तो मार्केटमध्ये अवेलेबल आहे. त्याच्यामध्ये केकचे लेयर्स यूज केले जातात. सँडविच आईस्क्रीम आहे त्याच्यामध्ये कुकीज अँड बिस्किट्स जे आहेत तर ते 2 लेअरच्या मध्ये आईस्क्रीमचे लेअर फिल केलेले असते. अशा टाईपचा तो प्रोडक्ट. तर अशा टाईप मध्ये तो बेकरी प्रोडक्ट प्रेझेंट असू शकतो. देन द सेट प्रोडक्ट मे बी फ्रोझन, म्हणजे जो काही तुमचा प्रोडक्ट आहे आईस्क्रीम, कुल्फी, चॉकलेट आईस्क्रीम, सॉफ्टी, द सेट प्रोडक्ट मे बी द फ्रोझन हार्ड और द फ्रोझन टू अ सॉफ्ट कन्सिस्टन्सी. फ्रोझन हार्ड म्हणजे तुम्ही कन्सिडर करा तुमचं जे फॅमिली पॅक आणलेला असतो तो, आणि सॉफ्ट कन्सिस्टन्सी म्हणजे आपण सॉफ्टी आईस्क्रीम जे तुम्हाला माहिती असेल बिग बाजार किंवा जे काही मॉल्स आहेत, डी मार्ट, त्याच्या बाहेर डायरेक्ट फ्रीजर मधून तुम्हाला कंटेनर मध्ये फिल करून दिलं जातं. ती कन्सिस्टन्सी म्हणजे ती सॉफ्ट असते. ती कन्सिस्टन्सी सॉफ्ट कन्सिस्टन्सी. देन द सेट प्रोडक्ट शाल बी have the pleasant taste which is obvious and which is required by the consumers. Then it must be free from any of flavor and रॅन्सिडिटी. रॅन्सिडिटी नसावी त्याच्यामध्ये, ऑफ फ्लेवर नसावा. देन द सेड प्रोडक्ट मे कंटेन फूड ऍडिटिव्ह परमिटेड इन रेग्युलेशन, म्हणजे जे जर तुम्ही ऍडिटिव्ह ऍड करणार असाल तर ते कुठले असायला पाहिजे, तर परमिटेड असायला हवेत. आता अजून याच्यामध्ये पॉइंट एक सांगते की जेव्हा आपण नॅचरल आईस्क्रीम, आता आपले जे आईस्क्रीम अवेलेबल आहेत मार्केटमध्ये त्याच्यामध्ये व्हॅनिला फ्लेवर, पिस्ता फ्लेवर, स्ट्रॉबेरी फ्लेवर, मँगो फ्लेवर, तर हे ज्या व्हरायटीज आहेत तर त्या व्हरायटीज मध्ये एसेन्स आहे किंवा फ्लेवर आहे तर तो आर्टिफिशियल और नेचर आयडेंटिकल फ्लेवर ऍड केलेला असतो. आणि जेव्हा नॅचरल व्हरायटी अशा टॅगलाईन अंडर जेव्हा एखादं आईस्क्रीम सोल्ड आउट होतो मार्केटमध्ये, नॅचरल व्हरायटी किंवा नॅचरल्स हा पण एक ब्रँड आहे की त्याचे आईस्क्रीम अवेलेबल आहेत किंवा त्यांचे आउटलेट्स आहेत, तर तिथं जे आईस्क्रीम मिळतात तर त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं ऍडिटिव्ह ऍड केलेलं नसतं. त्याच्यामध्ये सिम्पल बेस मिक्स म्हणजे आईस्क्रीम जे आहे त्याचं बेस मिक्स आणि आपले जो काही व्हरायटी आहे म्हणजे जी काही फ्रूट व्हरायटी आहे तर त्या फ्रूट व्हरायटीचा फ्रूट जो आहे तर तो डायरेक्ट फ्रूट पल्प फॉर्म मध्ये ऑर द पीसेस फॉर्म मध्ये ऍड केला जातो. त्याच्यामध्ये स्टॅबिलायझर नसतं, ऍडेड कलर नसतो, त्याच्यामध्ये ऍडेड फ्लेवर नसतो, इव्हन त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा इमल्सिफायर पण नसतो. म्हणजे प्युअरली त्याच्यामध्ये जे आहे ते आईस्क्रीम बेसमिक्स म्हणजे मिल्क प्रोडक्ट्स आहेत त्याच्यामध्ये ते प्रेझेंट असतात, शुगर प्रेझेंट असते आणि जो आपला फ्रूट आहे पर्टिक्युलर जी काय व्हरायटी असेल ती व्हरायटी तर ते प्रेझेंट असतो. दिस इज द नॅचरल आईस्क्रीम. तो हा एक पॉइंट लक्षात असू देत तुमच्या. हे तुम्हाला कळलं का? डेफिनेशन मध्ये तरी काय काय लिहिलेलं आहे? कोणाला कळलं नसेल मी परत एकदा एक्सप्लेन करेन. हॅलो. येस. ह्या नॅचरल आईस्क्रीम विकणाऱ्या कंपन्या कोणत्या आहेत? आता सध्या मार्केटमध्ये म्हणलं तर नॅचरल आईस्क्रीमचे नॅचरल्स हा एक ब्रँड आहे तर त्याचे आउटलेट्स आहेत डायरेक्ट. पॅकेज फॉर्म मध्ये नॅचरल आईस्क्रीमचं जर बघायचं झालं तर आहेत काय काय व्हरायटीज. स्वतः अमूलच्या पण काही व्हरायटीज आहेत नॅचरल्सच्या. आणि अजून एक ब्रँड आहे विजयकांत डेअरीचा ब्रँड आहे आदित्य आईस्क्रीम. आय गेस त्यांच्या व्हरायटीज त्या बंद झालेल्या आहेत सध्या मार्केटमध्ये. तर त्यांच्या पण व्हरायटीज होत्या. सीताफळ आईस्क्रीम असतं, त्याच्यानंतर चिकू आईस्क्रीम असतं,
त्याच्यानंतर मँगो, अल्फॉन्सो मँगो हे एक आईस्क्रीम आहे. देन कोकोनट आईस्क्रीम जे आहे तर ते कोकोनट आईस्क्रीम. तर या बेसिक व्हरायटीज आहेत, तर त्या व्हरायटीज आहेत ते नॅचरल फॉर्म मध्ये अवेलेबल आहेत मार्केटमध्ये. एक्झॅक्टली मला ब्रँड नाही माहिती, पण हे 2 ब्रँड्स माहिती आहेत. प्लस अजून एक आहे की जे पीनट, मग अशी कुठे स्टुडंटनी सांगितलं की पीनट जे आहे ते ऍड केलं जातं. तर पीनटची पण एक स्वतःची व्हरायटी आहे. तर पीनट पण काही काही ब्रँड्स आहेत, तर ते काही काही ब्रँड पीनट जे आहे तर ते नॅचरल व्हरायटीमध्ये कन्सिडर करतात. म्हणजे नॉर्मल आईस्क्रीम मिक्स आहे ते युज केलं जातं, प्लस पीनट आपलं जे असतं तर ते पीनट बटर जे आहे ते पीनट बटर त्याच्यामध्ये ऍड केलं जातं एक्सटर्नली. अँड सिम्पल मिक्सिंग अँड फ्रीझन टू अ हार्ड कन्सिस्टन्सी, अशा टाईपने ते नॅचरल आईस्क्रीम्स आहेत ते मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. जर तुम्हाला हवा असेल तुम्ही नेटवरती सर्च करू शकता या बाबतीत. पण मग एक्झॅक्टली मला ब्रँड येस त्याच्या टेस्ट मध्ये काय फरक पडतो का? त्याच्यामध्ये ऍक्च्युली ते क्रिस्टल साईज जी आहे ती क्रिस्टल साईज थोडीशी मोठी राहते, किंवा आता इमल्सिफाय स्टेबिलायझर वगैरे ऍड केल्यामुळे त्याची जी स्टेबिलिटी आहे आईस्क्रीमची ती जास्त असते. त्यामुळे नॅचरल व्हरायटीज या पॅकेज फॉर्म मध्ये इतक्या अवेलेबल नसतात, त्या डायरेक्ट आउटलेटमध्ये असतात. म्हणजे फ्रेशली प्रिपेअर्ड असते सगळं. फ्रूट पल्प ऍड केला जातो, फ्रूट पीसेस ऍड केले जातात आईस्क्रीम बेस मिक्स मध्ये. आणि नॉर्मल बॅच फ्रीजर असतो, बॅच फ्रीजर मधून ते आहेत ते बाहेर काढले जातात, म्हणजे फ्रीज केले जातात त्याला आणि डायरेक्ट सर्व्ह केलं जातं. काय काय ब्रँडचे आहेत डिटेलमध्ये मी तुम्हाला सांगेन या बाबतीत, ब्रँड एक्झॅक्टली कुठला आहे वगैरे ते. ऑब्वियस त्यांच्या टेस्टमध्ये हा डिफरन्स असतो, कारण त्यामध्ये जे फॅट पर्सेंटेज आहे ते एक्सेसिव्ह फॅट म्हणजे जास्त फॅट पर्सेंट पण युज केलं जातं. त्यामुळे जे टेस्ट आहे ती पण चांगली असते. आणि फ्रोझन फॉर्म मध्ये असतील तर ते फ्रूट जे आहे ते डायरेक्टली युज केले जातात, एसेन्स युज केला जात नाही किंवा ऍडेड कलर युज केला जात नाही. तर असे व्हरायटीज मार्केटमध्ये नॅचरल हा ब्रँड माहिती आहे मला की त्याचे आउटलेट्स आहेत आणि तिथे ते अवेलेबल आहे. अजून कोणाला काय क्वेरी विचारू शकता? त्याच्यामध्ये बहुतेक तुम्ही इन्ग्रेडियंट्स बघितले असतील. आता बघायचं अजून एक प्रिझर्वेटिव्ह, तुम्हाला सांगते की आईस्क्रीम मध्ये प्रिझर्वेटिव्ह ऍड केले जात नाहीत. इट इज जे काही प्रिझर्वेशन आहे ते प्रिझर्वेशन लो टेम्परेचरला ठेवल्यामुळे थर्मल जे आहे ते थर्मल याच्याने त्याचं प्रिझर्वेशन केलं जातं. पाश्चरायझेशन करून त्याला आपण डायरेक्ट 4 डिग्री सेल्सिअसला -4 डिग्री सेल्सिअसला आणतो, -4 to 5 डिग्री सेल्सिअस. अँड देन स्टोरेज कंडिशन जी आहे ती अप्लाय किती केली जाते -18 ची. ओके, त्यामुळे याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं ऍडेड प्रिझर्वेटिव्ह नसतं, युजली युज केलं जात नाही आईस्क्रीम मध्ये, कारण लो टेम्परेचरला स्वतः त्याला प्रिझर्व करायला लागतं. म्हणून कुठल्याही प्रकारचं प्रिझर्वेटिव्ह एक्सटर्नली ऍड करण्याची गरज नाही आईस्क्रीम मध्ये. सो दिस इज द वन मोर पॉइंट टू नोट डाऊन. कोणाला काही क्वेरी असेल तर आता स्टेप बाय स्टेप आपण जेव्हा प्रोसेसिंग बघू, इन्ग्रेडियंट्स बघू, तेव्हा क्वेश्चन्स तुम्हाला अजून विचारण्याचे चान्सेस मिळतील. आता याच्यामध्ये ह्या व्हरायटीज आहेत, आईस्क्रीमचे स्पेसिफिकेशन्स आहेत, आईस्क्रीम त्याचे टाइप्स आहेत जे आपल्याला माहितीही नसतात युजली. ओके, आईस्क्रीम मीडियम फॅट आईस्क्रीम असतं, हाय फॅट आईस्क्रीम असतं आणि लो फॅट आईस्क्रीम असतं. सेम टाईपने आईस्क्रीमच्या फ्रोझन डेझर्टचे पण टाइप्स असतात, हाय फॅट, लो फॅट, मीडियम फॅट. तर हे टाइप्स आपण डिटेलमध्ये बघूया पुढच्या याच्यामध्ये की ऑन द फॅट बेसिस याचा आहे ते व्हेरिएशन होतं. ओके, कोणाला काही क्वेरी असेल तर आता विचारा, डेफिनेशन मध्ये काय असेल तर. और अजून एक डेफिनेशन आहे, बट ती डेफिनेशन आहे ती जुनी डेफिनेशन आहे. ही डेफिनेशन आहे ती FSSAI ची डेफिनेशन आहे. अजून एक डेफिनेशन तुम्हाला मी ग्रुपवर प्रोव्हाइड करते. त्या डेफिनेशन मध्ये जे आहे ते PFA प्रिव्हेन्शन ऑफ फूड अडल्ट्रेशन जे आपलं FSSAI च्या आधी होतं. तर अकॉर्डिंग टू दॅट जी ती डेफिनेशन आहे, त्या डेफिनेशन मध्ये कुठले कुठले इन्ग्रेडियंट्स आहेत, प्लस आईस्क्रीमचे जे स्पेसिफिकेशन आहे, फॅट पर्सेंटेज, SNF पर्सेंटेज जे आहे ते त्याच्यामध्ये त्यांनी मेन्शन केलं की प्रोटीन पर्सेंटेज जे आहे त्याच्यामध्ये स्पेसिफिकली मेन्शन केलेलं आहे. तर ती डेफिनेशन तुम्हाला शेअर केली जाईल, पण सध्या तुम्हाला फॉलो करायची डेफिनेशन आहे तर ती ही डेफिनेशन आहे. ओके,
काही क्वेरी असेल तर आता विचारा किंवा नेक्स्ट लेक्चरला विचारला तरीही चालेल. सो तुमचं नेक्स्ट लेक्चर आहे ते कंटिन्यू होतंय. डोंट लेफ्ट द मीटिंग.
Good evening, all of you. Am I audible? Yes, miss. Hello. Yes, miss. Yes, miss. Just a minute. Contact with oxygen, it could burst into flames without warning. Now can I audible? Yes, miss. Okay. So in last lecture, we have completed our glass manufacturing properties, advantages and disadvantages of glass. सो मी असं म्हणलं होतं की नेक्स्ट लेक्चरला म्हणजे या लेक्चरला आपण कलरिंग ऑफ ग्लास बॉटल्स आणि डिफेक्ट्स ऑफ इन ग्लास कंटेनर्स असे 2 पॉईंट बघणार होतो. बट ते थोडंसं आपण नेक्स्ट लेक्चर पासून स्टार्ट करू, मंडे पासून फ्रेशली. आजच्या लेक्चरला आय हॅव अ डिफरंट व्हिडिओज ऑफ ग्लास मॅन्युफॅक्चरिंग, म्हणजे वेगळे वेगळे तुम्हाला इझिली परत त्या गोष्टी कॅप्चर होतील. ऍक्च्युली ब्लो आणि प्रेस अँड ब्लो मेथड ह्या कशा होतात इन डिटेलमध्ये, सो त्या मला ह्या व्हिडिओजमध्ये मिळालेल्या आहेत. सो एक 3 ते 4 व्हिडिओज आहेत जस्ट 5-5 मिनिटाचे. सो ते तुम्ही सगळ्यांनी बघावे असं मला वाटतं. सो व्हिडिओ प्ले करते. जस्ट मला ऑडिओ आणि व्हिडिओ व्यवस्थित तुम्हाला ऐकू येत असेल तर मला इन्फॉर्म करा. ठीक आहे. सो फर्स्ट व्हिडिओ. ओके, स्क्रीन दिसते सगळ्यांना? नाही दिसत आहे मिस. नाही दिसत आहे. दिसेल 1 मिनिट. दिसते आता. दिसते ना? हा ठीक आहे, चालेल. Clear. Glass bottles and jars are green. ओके, आवाज येतोय व्हिडिओचा प्रॉपर? हो येतोय. ओके, चालेल. ठीक आहे. हां, सो फर्स्ट व्हिडिओ. Whether they're colored or clear, glass bottles and jars are green. No trees died to make this eco-friendly packaging. Glass is made of natural ingredients that are abundant. You can recycle glass endlessly, and making it uses less energy than producing metal or plastic. The recipe for glass combines about half a dozen natural raw materials, but the main ones are silica sand, soda ash, and limestone. Silica sand usually makes up about 45% of the batch. The soda ash helps melt the silica evenly. It comprises about 15%. A limestone content of about 10% makes the finished glass more durable. They combine these ingredients with recycled glass called cullet. The factory's equipment feeds precise amounts of the materials into a furnace. Over a full day, the fiery heat, 1500 degrees Celsius, melts everything together, producing a gooey liquid that's the consistency of honey. The molten glass pours out of the furnace. Shears cut the flow at precise intervals to produce cylindrical gobs. Each gob is the exact amount required to make 1 bottle or jar. They drop to a device called a scoop. The scoop moves them to troughs that feed them to jar and bottle forming machines.
goes into a preliminary mold. In a matter of seconds, it comes out as what's called a parison, a miniature version of the final bottle. Each parison then moves into a blow mold, the cavity of which is the shape of the final bottle. The equipment blows compressed air into the parison, stretching the glass outward towards the wall of the mold cavity. This process creates the final bottle shape and hollows out the inside. These are amber-colored beer bottles. The color is produced by adding small amounts of iron, sulfur, and carbon to the glass mix. The factory uses a similar manufacturing process to produce other types of bottles and jars. In this run, the company is making 375 milliliter wine bottles out of clear glass. This run is producing 375 milliliter liquor bottles, also out of clear glass. But this mold has a special feature, a recessed insignia on one of the walls, which produces a raised insignia on the front of the bottle. After the bottles leave the forming machine, they travel through flames. Otherwise, they would cool down too quickly and crack from thermal shock. A loader now gently pushes the bottles into what's called an annealing leer. The bottles cool at a controlled rate as they move through the leer. This releases stress from the glass gradually. As the bottles exit the annealing leer, a sprayer coats their exteriors with lubricant. This enables them to move smoothly through the rest of the inspection and packaging line. The bottles now line up in single file to head into the automatic inspection station. As the machine spins each bottle, cameras and probes check for imperfections such as cracks or bubbles. The inspection equipment then examines the top to check dimensions and ensure the threads for the screw cap are molded correctly. Before shipping, a worker does a final visual inspection. The proportion of cullet in glass can be as high as 90%. Cullet melts at a lower temperature, so for every 10% of cullet in the mix, the factory uses up to 2.5% less energy to produce its glass. Now that's an incentive to recycle. Good grammar and spelling. नेक्स्ट वीडियो प्ले करती है. Rather simple, they actually represent centuries of innovation in manufacturing and production. Adding to that, their आवाज येतोय का सगळ्यांना? हो मिस येतोय आवाज. ओके, ठीक आहे. There are some simple questions about glass bottles that you likely don't have an answer to, like why are they shaped the way they are? Why do they have those little bumps around the bottom, and why are they different colors? In order to answer these questions, we have to understand how they're made. Glass bottles start their lives as a collection of various raw materials, mainly comprised of silica sand, soda ash, and limestone. Silica sand makes up the largest percentage of about 40%. Soda ash makes up about 15% and helps the silica melt evenly. And for the limestone, usually making up about 10% of the material, that helps with durability. As for the other 35% of the
material, it's usually a mixture of other compounds and recycled glass. Recycled glass melts at a lower temperature than the other raw materials, so for every 10% of recycled glass in the mix, 2.5% less energy is used in the manufacturing of the bottles, thus saving on carbon emissions. If manufacturers want to make brown or amber glass bottles, a mixture of iron, sulfur, and carbon is added. To produce green glass, a chrome oxide is added to the material. Tinting the glass these different colors protects the beverage inside from ultraviolet light and radiation, which could affect flavor and perishability if it reaches the liquid inside. While it may not seem like it, in most cases, making glass packaging requires much less energy than metal and plastic alternatives. Along with the abundance of glass's raw material, the end product is one of the most eco-friendly on the planet. All the raw materials are mixed together and melted in a furnace at 2730 degrees Fahrenheit over the course of about a day. This lengthy amount of time ensures a homogeneous mixture. The liquid glass is then poured out of the furnace and portioned out relative to the type of glass bottle being made. Molten glass is then pushed into a mold and then blown with air, usually through a machine. This transforms the glass from molten raw material into near final product that only needs to cool. As for cooling, this is carefully controlled through a process called annealing, which ensures homogeneous material strength and that the bottles don't receive any thermal shock from differential cooling. All that is essentially how a common glass bottle is made, but they contain a series of quirks that give life to their deeper engineering. Around the base of most glass bottles, there's a series of bumps on the side. On older bottles, manufacturers would use the bumps as date codes, allowing them to see how long a bottle was in circulation. While this is still used in some modern manufacturing techniques, they are generally used as mold markers. So if there's defects with a bottle, the manufacturer can trace back to the source of the problem. As for why glass bottles have the shape that they do, that all comes down to packaging constraints. Long-necked bottles have been used for a little over 100 years now. This design allows packers to easily seal off the top with a small bottle cap, reducing the size of the seal and thus saving money. A smaller seal on a beverage container is also stronger than one spread across a larger area. Some beer bottlenecks will be more bulbous than others, which is done intentionally. It's used to collect small particles that could be in a certain beer when poured. Long-necked bottles that are round also allow for a fairly efficient means of packaging while also decreasing the probability of breakage during transport. All of these general characteristics, from manufacturing to packaging, shape why glass bottles look like they do today. Differing designs are usually created to add extra style to a product or to reduce the amount of raw material and thus cut down on cost. For the most part, the current design of glass bottles has remained constant for many years now, but the industry is always looking to innovate, so the bottles of the future might just look a little different. Thanks for watching. If you enjoyed this video, you can check out more of our content here, or you can browse our channel, and as always, be sure to like, share, and subscribe. Next video. व्हिडिओ दिसतोय सगळ्यांना? स्क्रीन दिसते का व्हिडिओची? Yes, ma'am. ओके. See the engineering, the technology, and the आवाज येतोय व्हिडिओचा? Yes, ma'am. ओके. ideas that make the world go round. Find out how it works. Coming up, the making of an electric toothbrush. How 40,000 revs a minute can put a smile on your face. Creating rubber gloves. These ceramic hands take the plunge so yours will stay dry.
And charcoal, how a factory makes the summer essential out of old bits of wood. The recent boom in sushi restaurants has seen Britain swapping fried fish and chips for raw fish and rice. Sushi is not only made in the traditional home of Japan. In Isafjorda, a small fishing town in Iceland, they produce frozen sushi on a massive scale. Before it gets anywhere near the factory, the fish has got to be hauled out of the sea. It looks like a bog standard fishing trip, but this catch isn't going to be smoked for kippers. It's going to be turned into nigiri and maki. You might think they need the rare bluefin tuna or some wild salmon to make sushi, but here they use the humble haddock too. A line is weighted to sink between 60 and 90 meters. That's where the haddock hang out. It's tied to a buoy and left for 24 hours. The next day, the fishermen reel in the catch. They land the haddock. सॉरी, हा दुसराच कुठला तरी व्हिडिओ प्ले केलाय मी. ओके, हा वाला. Glass originated in 19th century America and England, and it revolutionized glassware. It offered the look of crystal on a budget, adding elegance to a humble meal. It became known as poor man's crystal. Today, this affordable glass still has class. Pressed glass or cut crystal. Invented in the 18th century, pressed glass can still impress company and keep them guessing. Pressed glass ingredients include lime, sodium nitrate, soda ash, silica sand, mineral or chemical colorants, and leftover or rejected glass from the factory. They melt the ingredients in a furnace, heated at over 2,900 degrees Fahrenheit. A worker twirls a rod with a ceramic ball on the end into it, and the hot liquid glass clings to it. Then it's ready for transfer to the iron mold. When the mold is partly full, a worker snips the liquid glass with scissors to cut the flow. He places a ring with pegs on the rim to align the mold with a plunger. He lowers the plunger and applies physical pressure to a lever to squeeze the glass into every crevice. This transforms the glass blob into a berry bowl with elaborate impressions on the outside. As it cools, the bowl hardens just enough to be extracted, but it's still quite soft. Careful to not distort the shape, he transfers the bowl to 2 bricks. A hose below the bricks pumps air to cool the glass further. Over a period of 4 hours, the team makes 250 berry bowls. Some of the bowls will be flattened to turn them into dessert plates, while others will be worked into the shape of candy baskets. Once the glass is firmed up enough, the bowls take a couple of trips through the glazer. First upside down, and then right side up. A gas flame melts the outer layer of the glass to make it shine both inside and out. He clamps the bowl onto the end of a rod called a snap and places it into a second, smaller furnace briefly. This softens the glass to prepare it for another transformation. Still clamped on the rod, a worker spins the bowl. With a stick of wood, he applies pressure to the upper part to flatten and flare it out. He then draws the piece between 2 pipes to bend the sides upward. The pressed glass berry bowl has now become a candy basket. But baskets need handles, so it's back to the furnace to gather more glass. He collects a little less this time. He moves the molten glass around on a metal table to roll it longer.
inserts it in a mold that gives the glass a rib pattern. He heats the glass in the furnace one more time. Soft and sticky, the glass handle adheres to the basket. He pulls the handle longer as he twirls the basket, and then attaches the other end of the handle to it. The handle is a bit saggy, so before it cools, he improves the shape using an iron roller. As he works the glass, he pulls the handle up and makes it more well-rounded. Unclamped from the gathering rod now, he smooths the outer surface of the handle and tweaks its shape until satisfied. Using a torch, he melts the glass a bit where the handle meets the basket to improve the adhesion. And now it's over to the oven. Here, the pressed glass is heated and then cooled to room temperature over a period of 3.5 hours. This gradual heating and cooling is critical. It releases stress in the pressed glass to make it less likely to shatter. For generations, molds have been used to mass-produce pressed glass pieces that can look like expensive crystal. With all that practice, they have this down to a fine art. Some works are reproductions of vintage pieces. Others are new patterns. The appeal is timeless. Okay. I'm audible now? Just a minute. एक लास्ट वीडियो है.
Okay, so this is enough for our this lecture. Next lecture la we are going to discuss coloring of glass and defects in glass containers. ठीक आहे. सो बरोबर 2 वाजता तुमचं प्रॅक्टिकल सुरू होईल. जर कोणाला काही डाऊट असेल तर विचारा. अदरवाईज ब्रेक घ्या आणि म्हणजे डिस्कनेक्ट न होता ब्रेक घ्या आणि 2 वाजता प्रॅक्टिकल कंटिन्यू करा. ठीक आहे. सो मी मीटिंग मध्ये आहे. कुणीही लेफ्ट होऊ नका. जस्ट तुम्हाला ब्रेक घ्यायचा असेल तर ब्रेक घेऊ शकता. ओके.